दिव्याच किचनमध्ये आज तुमचं खूप खूप स्वागत आहे। सुरण आहे, सुरणाचं सार बघतो आहोत आपण। मालवणी सार, आंबट माशाचे सार करतो तसंच फक्त माशाच्या जागी आपण सुरणाचे काप सोडणार आहोत। सुरणाचे काप थोडे तेलामध्ये परतून घ्यावे लागतात। दाखवते मी रेसिपी करता करता, त्याचं वाटण दाखवते। माशाच्या साराचंच वाटण आहे। सुक्या मिरच्या 3 घेतल्यात, एक 7-8 लसूण पाकळ्या, अर्धा कांदा बारीक चिरून, 1 चमचा धणे, अर्धा चमचा बडीशेप, हळद आणि अर्धी वाटी ओले खोबरे। हे सगळं आता छान असं मऊ वाटून घ्यायचं आहे आपल्याला। आणि ह्याच्यामध्ये आंबट आपण कोकम घालणार आहोत। मच्छीच्या सारासारखंच आहे, फक्त त्याच्यात सुरण सोडणार आहोत। सुरण औषधी आहे। लाल सुरण, सफेद सुरण असे प्रकार येतात। मोस्टली सफेद सुरण जास्त करून खाल्लं जातं, कारण त्याला खाज कमी असते आणि मूळव्याधीवर वगैरे सुरण फार उपयुक्त आहे। गॅस, ॲसिडिटी, पोट साफ होणे याच्यासाठी सुरण फार औषधी आहे। यूट्यूबला याचे बरेचसे उपाय आणि फायदे दिलेले आहेत। तर आता आपण रेसिपीकडे वळूया। हे आता मी मऊ छान वाटून घेणार आहे। एकीकडे कढईमध्ये मी तेल एक साधारण 2 चमचे तापत ठेवलं आहे, कारण हे वाटायला वेळ नाही लागणार, पटकन आपलं वाटून होईल। तेल तापलं आहे आणि आपल्याला सुरणाचे काप फ्राय करून घ्यायचे आहेत। मी जे तेल फोडणीसाठी वापरणार आहे त्याच तेलामध्ये सुरणाचे काप फ्राय करून घेते, थोडंसं मीठ लावून, कारण आपण रश्श्यामध्ये मीठ घालणार आहोत। आणि एकीकडे आपल्या मिक्सरमध्ये वाटलं जाते, वाटतो आहोत आपण। आणि तुम्हाला किती काप हवे त्याप्रमाणे घ्या, कमी जास्त। आता हे छान आहे ना, मस्त मी दोन्ही बाजूने फ्राय करून घेणार आहे। पूर्ण फ्राय नाही केले तरी चालतील, फ्राय केले की थोडेसे क्रिस्पी दाताखाली आल्यावर चांगले लागतात आणि खाज सुटत नाही। कोकमाचा पण अर्धा चमचा आगोळ लावून तुम्ही फ्राय करू शकता, पण आपण ऑलरेडी कोकम सारामध्ये वापरणार आहोत, त्यामुळे सुरणाला मी नाही लावलं। आता हे छान दोन्ही बाजूने मस्त फ्राय करून घेणार आहोत आपण। दोन्ही बाजूने मस्त फ्राय झाली आहेत। आता आपण ती काढून घेऊया। हे तुम्हाला किती आवडीनुसार ॲड करा। सुरण आवडत असेल तर जास्त घातली तरी चालतील। राई फोडणीमध्ये, राई तडतडली की जिरे, ठेचलेला लसूण एक 4-5 पाकळ्या आवडीनुसार, कढीपत्ता, कांदा बारीक चिरलेला अर्धा, छोटा कांदा घेतलाय मी आणि थोड्या प्रमाणात आहे म्हणून। आता छान लाल झालं की आपण आपलं वाटण, हिंग पाव चमचा, आता आपलं वाटण। आता वाटणामध्ये सार तुम्हाला किती पातळ हवं त्याप्रमाणे आपण पाणी ॲड करणार आहोत। आणि चांगली एक उकळी येऊ दे। उकळी आल्यानंतर आपण सुरण आणि कोकम एकत्र ॲड करणार आहोत। आधीच कोकम ॲड केलं तर सुरण शिजणार नाही। थोडं पाणी घालते, घट्ट झालं आहे, थोडं पाणी ॲड करते अजून। मस्त रंग आला आहे आणि साराला आपल्या उकळी पण आली आहे। रंग बघा काय अप्रतिम आला आहे। आपण बेडगी मिरची वापरली आहे, काश्मीरी मिरचीची गरज नाही। कापं ऑलरेडी फ्राय आहेत, त्यामुळे जास्त शिजवायची गरज नाही। 1 मिनिटापुरती एक उकळी घेतली की आपण कोकम आणि मीठ ॲड करणार आहोत आणि परत अजून 1 मिनिट उकळून घ्यायचं की आपलं सुरणाचं मालवणी सार रेडी आहे राईस बरोबर खाण्यासाठी। आता त्याला चांगली एक उकळी येऊ दे। छान उकळी आली आहे, 2 मिनिटं मी चांगलं उकळवून घेतलं, कारण सुरण आतमध्ये शिजलं पाहिजे। तर जरा ते चेक करा शिजलंय का। ऑलरेडी फ्राय आहे त्यामुळे हे शिजलंय मस्त। आणि त्याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ आणि कोकम
एक 3 ते 4 कोकम, आंबट किती हवं त्याप्रमाणे कोकम ॲड करा. आणि आता कोकम घातलं ना, आता अजून 1 मिनिट आपण छान उकळून घ्यायचं. कोकमाचा आंबटपणा त्याच्यात उतरला पाहिजे. सुरणाला खाज असते, आंबटपणाने ती खाज काढली जाते, त्यामुळे कोकम छान शिजलं पाहिजे. सुरणाचं सार आपलं रेडी आहे. कोथिंबीर वरून